आयुष्यात बरेच वेळेला अशा गोष्टी येतात की काय करायचं कळत नाही. त्यातपैकी आजचा हा क्षण आहे. लहानपणापासून अनकाई किल्ल्यावरती येत होतो, मंदिर वगैरे पाहत होतो, त्यानंतर निघून जात होतो. आज पहिल्यांदा या ठिकाणी किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती म्हणजे सर्वात उंच टोकावरती आपण आलेलो आहोत. माहिती नाही हा ट्रेक करण्यासाठी कसं तयार झालो, कसं आलो, कशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही तयारी केली, किती लेट झालो, काय झालो. बऱ्याच चांगल्या आणि वाईट अनुभवातून शेवट आम्ही इथे आलो आणि आल्यानंतर एक एक गोष्ट अशी काही घडत गेली की त्याच्याने आमचा हुरूप जो होता तो बळावत गेला. आणि ह्या हुरपामुळे आणि ह्या पाठबळामुळे आणि ह्या नवीन नवीन गोष्टींमुळे आम्ही या ठिकाणी येऊ शकलो. बघू शकता अतिशय सुंदर असा आमचा हा महाराष्ट्राचा भगवा. थोडंसं तुम्हाला दाखवतो हे मनमाड शहर वगैरे येवल्याचा परिसर. त्याचबरोबर या ठिकाणी समोर तुम्ही पाहू शकता एक पठार दिसतंय, त्याचं नाव आहे टंकाई. अंकाई आणि टंकाई असे दोन गावं आहेत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता छोटीशी रेल्वे तुम्हाला जाताना दिसेल. अशा पद्धतीने शेवटचं बुरुज सर केलेलं आहे. यात या ठिकाणापर्यंत तर आलेलं आहे रमणा, पण आता खाली कसं जायचं हा मोठा प्रश्न आहे. पण इथे आलो आहे तर नक्कीच खाली पण जाऊच, आता नाहीतरी थोड्या वेळाने नक्कीच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.